नमस्कार, मी प्रियंका. पीरीज किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे रक्षाबंधन स्पेशल कलाकंद मिठाई. आपण सुरुवात करूया आणि साहित्य बघूया. इथे मी 1 वाटी साखर घेतली आहे. हे ड्रायफ्रुट्स आहेत, काजू आणि बदाम. 1 टेबलस्पून वेलची पावडर घेतली आहे. 1 लिंबू घेतलं आहे आणि हे 1 लिटर दूध आहे ते मी गरम करून घेतलं आहे. आणि हे अर्धा लिटर दूध आहे. दूध आपलं गरम केलं आहे, गरम करायला ठेवलं होतं. त्याच्यामध्ये आपल्याला हे लिंबूचा रस आहे तो थोडं ॲड करायचं आहे. मी याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे लिंबूच्या ज्यूसमध्ये. आणि आपल्याला हे फाटून घ्यायचं आहे. असं करत करत आपल्याला हे दूध पूर्ण फाटून घ्यायचं आहे. मिक्स करून थोडं ॲड करायचं आहे लिंबू आणि ढवळत राहायचंय. हे असं मस्तपैकी फाटून घ्यायचंय. आणि मी साईड बाय साईड इथे जे आपलं अर्धा लिटर दूध होतं ते इथे गरम करायला ठेवलंय. ते आपल्याला मस्तपैकी आटवून घ्यायचंय. ते इथे गरम होतंय तोपर्यंत आपण हे दूध फाटून घेऊया. रेडी आहे. आता आपण ते एका चाळणीने काढून घेऊया. इथे मी एक चाळणी घेतली आहे आणि खाली एक बाऊल घेतलाय. त्याच्यावर आपल्याला असं एक फडका ठेवायचा आहे आणि आपल्याला हे जे फाटलेलं दूध आहे ते गाळून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. एक्स्ट्रा जे पाणी आहे ते सगळं आपल्याला काढायचंय. सगळं काढून घेतलंय बघू शकता. आणि मस्त आता अशी सुकी झाले हे दूध काढलेलं. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलं, स्मॅश करून घेतलंय. असं स्मॅश करायचंय त्याला अशा प्रकारे. आणि आता आपण ही जी साखर आहे ती या जे घट्ट झाले आपलं दूध त्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही साखर आपल्याला पूर्ण विरघळवायची याच्यामध्ये दुधामध्ये. हे अर्धा लिटर जे होतं ते मिक्स झालंय आणि मस्त असं घट्ट पण झालंय. आता मी याच्यामध्ये हे जे आपलं हे आहे फाटलेलं दूध ते ॲड करते आणि आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी फाटलेलं दूध घेतलंय. तुम्ही इथे पनीर सुद्धा घेऊ शकता. पनीरने पण होतं हे मिठाई. आणि आपल्याला हे आता मस्त असं घालून घ्यायचं आहे. कलाकंद म्हणजे सॉफ्ट मिठाई असते. त्याचं मिनिंगच कलाकंद सॉफ्ट मिठाई असं असतं. ते आपल्याला सॉफ्टच व्हायला पाहिजे. आपण आता मस्त मिक्स करून घ्यायचं. मस्त मिक्स करून घेतलं आहे अशा प्रकारे. आता मी याच्यामध्ये ही आपली वेलची पावडर ॲड करते. ही मिठाई एकदम मस्त बाजारामध्ये जशी मिळते तशी कलाकंद मिठाई होते घरी सुद्धा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मस्त होते. आणि आपण मिक्स करून घेऊया वेलची पावडर आणि ते आपण एका बाउलमध्ये. आता हे आपलं रेडी आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे आणि आपल्याला अर्धा तासासाठी सेट व्हायला ठेवायचे आहे. बाहेरच ठेवायचे सेट व्हायला, फ्रीजमध्ये ठेवायची नाही. कलाकंद सॉफ्ट मिठाई रेडी आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त झाली आहे आणि टेस्टला पण एक नंबर झाली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या कमेंट्स आम्हाला नक्की कळवा. तुमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आमची रेसिपी बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत थँक्यू.